अम्मे मी एवढी मोठी हिरोईन झाली तरी तू इथं स्वयंपाक करणार आहेस वय, कैसे लगी गा वो? पोटाला खायला लागते ना, मग काम करायला नको वय? तुझं वाड्यातलं पार्लर महिना झालं बंद आहे, घरातलं कुणी कमून आणायचं नाव काढत नाही, मग पोटाला खायचं काय? रुपये दे की नाहीत माझ्याकडे जावाहीत ना. रुपये आहेत का? जागा दिसतीय ठेवायला. कोणा कोणतरी घेऊन दे ना. 20 रुपये पाहिजे ना. भाजी निवड मग देणार 20 रुपये. लगेच निवडतो. 20 रुपये द्यायच्या? देणार देणार. लगेच चिरून मोकळी करतो तिला. ए ये चिरो का ये चिरो निवडतो. मंगलवाईनी पुरल्याने सगळं व्यवस्थित नाही म्हणजे आपल्या देव माणसाचा श्राद्ध आहे. आज कोणाला बी कसलंच काहीच कमी पडलं नाही पाहिजे. हा ए बाबा दादा तुम्ही काय करताय इथं? अरे भाजी निवडतोय. नाही कशाला? 20 रुपये देणार रे मला. मी देतो तुम्हाला 20 रुपये. चला चला. ए फसवायचं नाही. चला म्हटले तर फसवायचं नाही. चला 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 इकडे इकडे. डिंपे अगं कवार धरणं खात बसली, काम कर की जरा. ए मम्मी मी तुला किती वेळा सांगितलं मी असली काम करणार नाही, ते माझे नेल्स खराब होतात आणि स्किनचा टेक्चर खराब होत. अगं मग काढून ठेव, उद्या धुवून देते की तुला. काय डिंपे मी जरा वाड्यावर जाऊन येते. मी इथले काम कोण करणार? अग एक काम आठवले, तू कर की काम तवर. मी काय करणार नाही, जा. आज पण तुमच्यामुळेच आमच्या घरातली चूल पेटते डॉक्टर. काय म्हणालीस? नाही काय नाही. आलीच मी. रुक काही को गया के देख रहे हो? अठे मन लग रहा अठे कुछ तो है. रुक सब थारे को कहीं पता? आपा तो ये गांव में पहली बार आया ना. मन लग रहा है इस गांव से पहले का कोई रिश्ता है हमारा. भजा देना बाबा 20 रुपये. भजा लई वाईट वाटते रे, माझे डोळे बघ पाण्याने कसे भरलेत. डॉक्टरांचं अश्राद्ध ह्या देव माणसानं आमच्यासाठी काय नाही केलं, पण मी साधा हार पण नाही आणू शकलो. हाराने 20 रुपये दे ना. बस बाबू दादा बस, मला रडवाल तुम्ही आता. हे घे 20 रुपये. बजा तुझ्यासारखा माझा बी लय जीव आता डॉक्टरांवर. मी येतो फुलाचे घेऊन. मी फुलाचा हार घेऊन येतो.
डॉक्टर मला तर लय आठवण येते तुमची डॉक्टर. मला तर आजकाल रोज सपान पडत तुम्ही गावात आल्याचं. मम्मी ऐक, मम्मी मम्मी नको दरवाजा खोलू, कैसे लगेगा वो हिरोइन की माँ चोर. गप गप मला माफ करा, माझं चुकलं, माझं चुकलं. डॉक्टर डॉक्टर हो डॉक्टर डॉक्टर हा कुठे तुम्ही डॉक्टर. कुणाचं मर्डर चाललंय रे, त्यांच्या तोंडाला लागली आग लवकर. कुणाचा रे मर्डर चाललंय, तिथे कंपाऊंडरचं नाव ह्या वाड्यात घेतोय तो. ना मा भाऊजी, आणि डॉक्टरांच्या नावानं असं काय येड्यावानी हाका मारताय. डॉक्टर आलेत गावात. अरे मग येऊ दे की, सगळे डॉक्टर आमच्याच वाड्यात येतात वय, त्यांचं काय गटूळ पडलंय वय इथं. अग म्हातारे, आपलं आपलं डॉक्टर आलेत गावात, डॉक्टर अजित कुमार देव. आपलं देव माणूस मुळ बसवलं तुमच, तुमच्या नॉन्शन्स वर पडला दरोडा. तो कंपाऊंडर आहे ना, त्याच्या कर्माने मेलाय, आणि तो कशाला येतोय परत इथं. अरे तुमचं काय मेंदू नसलं वय. ए म्हातारे, तुला डॉक्टर दिसला का तेवढं सांग. तुझी बायको पळून गेली तेव्हा मला डोळे नाही का देऊन गेली, तेव्हा मला दिसतय नॉन्सेन्स. आपण ह्या वाड्याचा डॉक्टरना हुडकू, माझं मन मला सांगते. चला हुडकू साधगड. डॉक्टर डॉक्टर कुठे आहे तुम्ही. डॉक्टर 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 डॉक्टर. आता जर जेवण झालं नसेल ना, तर जेवणात लेंड्याच टाकतो, मग खाऊ दे समजासनी पोटभर. मम्मी चोर. काय म्हणतो रे हे मुर्दा. तुला काही कळत का नाही रे, समजा तुझ्या पोटासाठी करते ना, आणि तू गावभर बोंबलून सांगतोयस वय. अगं मी काय सांगितलं. अगं मी तर हे सांगतोय की आपल्या घरात दोन चोर आहेत, एक माणूस आहे आणि एक बाई. त्या माणसाची दाढी अशी एवढी मोठी मोठी आहे. जानदेव मैं चोर कोणी मैंने जाने देव. ए माकडा, खरं डॉक्टर आहेत ते आपलं, आणि त्यांना चोर म्हणतेस होय, तुला काय वाटतंय का नाही. मला नाही वाटत की हे डॉक्टर असत्याल. अरे तो कंपाऊंडर मी आला कधीच, हे कोणतरी भाऊरुपी असल, खऱ्याचं खोटण लापडाचं तोंड मोठ. नाही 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 नाही, ह्यांनी आमच्या दोघांची बी नावं घेतलेली. काय नाम या. हा डॉक्टर डॉक्टर तुम्ही सांगा ह्यासने, सांगा ह्यासने की तुम्ही डॉक्टर आहे ते सांगा. भाई साहेब, मी थारा डॉक्टर कोणी. अरे मी सांगतो ना, मला 20 रुपये दे, मी सगळ्यांना सांगतो तू डॉक्टर नाही. बाबू दादा अहो काय बोलताय तुम्ही, हे डॉक्टरच आहेत. अरे मग तू 20 रुपये दे, मी सांगतो की हे डॉक्टरच आहे. हम राजस्थान से आए हैं, ये आपके डॉक्टर नहीं है, ये तुम्हारा मर्द है और ये बीमार है. वो के बात है ना कि ये रात में नींद में आपकी भाषा में बात करते हैं और इसी गांव का नाम लेते हैं. फिर मारे बैद जी बोले कि इनको उसी गांव लेके जाओ जिस गांव का नाम ये लेते हैं, फिर उससे ये ठीक भी हो जाएंगे और मारे को बच्चा भी हो जाएगा. नामा बाबूजी काय म्हणाली होई. हे म्हणली नंतर सांगतो, माझ्या पण डोक्यावरनं गेले. आप शांत क्यों खड़े हो, आप इन्हें बताओ ना. मैं यहाँ का नहीं हूँ, मैं बाहर गांव से आया हूँ. मैं तुम्हारा डॉक्टर नहीं, बताओ ना. मम्मी
मंगलवाहिनी डिंपल ने वळकला डॉक्टर साहेबांना आपल्या गावात देव माणूस आलाय बजा मला पण वाटतं हे डॉक्टर नाहीत इथे आत डाव्या बाजूला स्वयंपाकघर आहे इथून मागे वाड्याच्या बाहेर जाण्यासाठी मोठं दार आहे वाड्याच्या आत खाली दोन खोल्या आहेत तुम्ही मंगलताई आहात आणि तुम्ही बाबूदादा 20 रुपये दे हे तर कुणी बी सांगेल नुसता वाडा बघून आणि तुम्ही वाड्यातल्या सगळ्या माणसांची माहिती आधीच काढली नसेल कशावर ना हा सरपंच बराबर आहे तुमचं आज तुम्ही मेंदू असल्यागत बोलला थांबा जरा मी सांगतो हे कंपाऊंडर आहे का नाही ते अरे असं कसं नाही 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 101 नारळ फोडणार आहे मी डॉक्टर गावात येणार म्हणून नवस केलता पूर्ण नको करायला वय अरे इकडं आले ते सांगतोय डॉक्टर हो डॉक्टर बरं झालं तुम्ही इकडं आलात नारळ फोडा तुमच्या अहो ह्यो नारळ घ्या तिकडे फोडा या नवस आहे बरं झालं तुम्ही आत या या नारळ आहे का नाही फोडा हे फोडा फोडा सर फोडा फोडा बजा अरे नारळ पावला लगा देवानच कौल दिलाय नाही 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 हेच आपलं देव माणूस आहे हा हीच डॉक्टर आहे नाना ये डॉक्टर नाही हे तुम्हारा मर्द आहे हम अटे पूजा करने के लिए आए हैं पूजा करने का है ना करूगी करूगी गुरुजी आओ गुरुजी गुरुजी अब या केलो करे इकडे या अरे बट अब या म्हटलं तर काय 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 आओ गुरुजी पूजा करायची पूजा हा पूजा हा कसली पूजा वो हमारे मर्द ना बीमार है इनको ना रात में बहुत अजीब अजीब सपने आवे हैं आपकी भाषा में बात करते हैं आग आग वाड़ा बजिया बजिया नाम्या ये बोलते हैं गांव की सेवा करनी है ऐसे ऐसे बोलते हैं अब गुरुजी आप ही कुछ इलाज करो हमारा मर्द का इलाज तर आजारी माणसाचा करतात आणि मला काही हा आजार वाटत नाही हा दैवी काहीतरी प्रकार आहे शांत करावी लागेल तेव्हा कळेल काय नक्की प्रकार आहे ते अहो मग करून घेतो की पाठदेशी असं म्हणतोस मग त्याच्यासाठी मुहूर्त काढायला थांबा आपण पंचांग बघू आज संध्याकाळचा मुहूर्त आहे करून टाका शांत के बोल रहे हो वो बोल रहे है कि डॉक्टर है कि नहीं उसका शांति करना पड़ेगा वो पूजा बीजा वो आप बोल रहे थे ना वो तो वो संध्याकाल का मुहूर्त है शाम हाँ संध्याकाल का शाम का मुहूर्त है अच्छा अच्छा जल्दी जल्दी लागो तैयारी को हाँ चलेगा चलेगा ताकि हम भी अपने गाँव वापस चल जाएंगे जल्दी हाँ हाँ चलो चलो तैयारी करते हैं चलो अरे अजून कसे आली नाहीत किती हा वेळ हळू गुरुजी चला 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 डॉक्टरांचे लगीन लावायचे अरे लगीन नाही बाबा शांती करायची आहे त्यांची तू हे घे हातावर बरं अरे वा तुझी बी झाली वाटत अरे काय केलंस हे सॅनिटायझर होत ते काय हा ते हाताला लावण्यासाठी दिलं होत
दारू पिऊन आलायस का रे तू? हा दारू कधीच सोडली मी? मी जर दारू पिलो असेल ना तर तुमचा जीव जाईल. माझा जीव? दारू पिणार तू आणि जीव माझा कसा जाईल? बर चल शांतीसाठी उशीर होईल. चल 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 गुरुजी चल बसा. अरे कॅरियर कुठे आहे? मी बसायचं कुठे? दांड्यावर. हा दांड्यावर? सायकल दांड आहे ना. ये बसा. अरे बाबा मला पाडणार तर नाहीस ना? आम्ही असल्यावर घाबरायचं नाही गुरुजी तुम्ही. अरे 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 काय केलंस हे? अरे आता असं कर मी सायकल चालवतो तू बस. चालते आपल्याला सर मी बसतो आता तुम्ही. हा माग बस मी पुढे येते बसते कशाला कौतुक दाऊ. अरे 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 मी काय नवरा आहे का तुझा? गुरुजी गुरुजी या गुरुजी तुम्ही बसा गुरुजी कशी मी राखू मर्जी गुरुजी. अ गुरुजी गुरुजी अ गुरुजी पाहुण जरा थांबा पाहुण जरा थांबा अ पाहुण जरा थांबा. डिंपल ये की इकडे जरा. ए मम्मी मी काहीच करणार नाही. अगं एवढी पूजा ठेवली थोडा हातभार लाव ये. मग तूच कर पूजा. अठे कुछ तो हुआ था. काहीतरी झालं होतं इथे माझ्यासोबत. कोणीतरी होतं तेव्हा माझ्यासोबत. डॉक्टर तुम्ही फक्त नाव सांगा. हे बोल रे भाईसा. अहो हेच तर वांगा झाले ना. तुम्हाला काय जाटवणं झाले? अहो हीच ती जागा तिथंच तुम्ही आम्हाला फरक करून निघून गेलता. पण नाही आता ही शांती झाली का? नाही सगळं नीट होणार आहे. हा तुम्हाला सगळं आठवल बी आणि तुम्ही बरं बी व्हाल. हा त्याच्या पालखीचा निघाला धूर त्याच्या त्याचं मड बशिवलं भिताडा संग त्याच्या तोंडाला काळ्या फासून गावात ना हकलून द्यायचं तर त्याची मिरवणूक काढत बसल्यात. मुर्दा मेला होता त्याच्या कर्मानं ते परत आलाय. गावाचा काही नरूक करायचा आहे वय द्या की हकलून त्या नॉनशेसला. काय ग मला सांग तुमचं लगीन कधी झालं? कुठं भेटलं कुठं तुला? जी मैं तो कद की तैयार थी पर ये गांव वाले सुने जब ना अब थे ही समझाओ इनको कुछ. आता तुझ्या भाषेत मला कसं कळणार तुमचं लगीन कधी झाले ते? जरा आमच्या भाषेत सांग की. जी आमच्या भाषेत. मैंने बोला था उनको भी पर वो भी मारी बात सुने जब ना. पर थे चिंता मत करो मैं जल्दी उनको अठे से लेके चली जाऊंगी. हाँ लई लांब झालं म्हणते पण नक्की कुठं झालं? मारे हमारे गाव लेके चल जाऊंगी. ओके है ना? वो बीमार है ना बस इसीलिए करके अठे आए थे पर देखो अठे क्या हो गया. हमारे को बच्चा चाहिए था बस इसीलिए सब सह रहे थे वरना अठे कौन रुकता. आता मी काय बोलती ती हिला कसं कळणार? हिला कळते का नाही ती मला कसं कळणार? ए आता कुठल्या भाषेत समजू हिला? थांब मी विचारते तिला. ऐको हमको बताओ तुम और डॉक्टर क्या लगिन का हुआ? जी लगन शादी का हुआ? उनके गाँव ही हुई थी सबके सामने. डिंपे काय म्हणतीया गई? अग मम्मी ती म्हणतीया की डॉक्टरांच्या गावात लग्न झाले ते पण सगळ्यांसमोर.
बघितलं का डॉक्टर, गावातल्या लोकांच्या डोळ्यात किती आनंद आहे तुम्ही आलाय म्हणून. अरे गाव वालो तन कैसे समजावू मैं, मैं थारा डॉक्टर कोणी, मारा नाम नेटवर है, मैं थारा डॉक्टर कोणी. आता कुणी भी येऊन आम्हाला सांगू द्या काय नाही, आमच्या सगळ्यांची खात्री पटली, तुम्हीच आमचं देव माणूस आहे, हाय म्हणजे हायच. चला वावळायला भाईसा, के के रे या म्हटलं तर या, या खाली या, या डॉक्टर या. डॉक्टर डॉक्टर, हा आमचं लगीन झालं, आशीर्वाद आहे पापड पडशील उभे रा, चला वरदित नाचा, चला चला. बाबा दादा काय चाललंय ह्याच, हे ना मी बघ रहा ह्यांचं काय, अरे नाच, चला चला चला, तुमच्या बायको नजर लागेल, चला चांगलं होतो. बाजू काय चाललंय तुझं, हा काय चाललंय, तुला मराठी येता ना, येत ना मराठी, मी एवढी सगळी नाटक कशासाठी करते आज, आणि डॉक्टरांचा राजस्थानशी काय संबंध आहे, मला खरं खरं सांगायचं आहे सगळं, तुझा आणि डॉक्टरांचा काय प्लॅन चाललाय, माझे पैसे चोरून मला मारून टाकायचं ह्योच प्लॅन आहे ना तुमचा, मी कोण आहे तुला माहित आहे का, माझ्याकडे पण बॉडीगार्ड आहेत, तुमचं असं काम करेल ना तुम्हाला कळणार पण नाही, डिंपलला आहे ना सिंपल समजायचं नाही, कळलं ना, के के बोल रहे हो, मारे को तो कुछ समझ नहीं आ रहा है, ले के करू नको, तुला जरी नाही समजलं ना तरी मला चांगलं समजते, मला चांगलं माहित आहे तो डॉक्टरच हाय, ना ना वो थारा डॉक्टर नाही आहे, ये देखो हमारी शादी हो गई है, ए असले फोटो मला दाखवू नको, माझ्याकडे पण आहे, थांब दाखवू ते बघ, देखो थारा डॉक्टर और म्हारा मर्द दोनों अलग है, रुको बघो, ये तुम्हारा नट्टू है, डॉक्टर ये रख लो, डॉक्टर अव पाहुण चार पाहुण्यांचा करायचा असतो, तुम्ही तर आमचा आहे, या वाड्याचाच आहे तुम्ही, आम्हाला सोडून जाऊ नका, पैशासाठी जाऊ नका असं म्हणत नव्हते अहो मी, पण तुम्ही असलं ना तरी का आधार असतोय, तुम्ही असला की असं वाटतंय आता समजा चांगलं होईल अशी आशा असते अव, तुम्ही जर गेलात तर ती आशा काय आमची संपल, चालत चालते दादीसा आते डिंपल, त्याला म्हणा शिवे देऊ नको नाहीतर त्याची जीवच हसळीन बघ मी, गाजे तुला शिवे नाही देत ते म्हणतात आम्ही चाललो इथून, मग जा जा म्हणाव लवकर, बरं झालं ब्यादा आपण होऊन निघाले, ती गावात साखर वाटा हत्ती होऊन पेड वाटा त्याचं तोंड काळं करा आणि इशीच्या बाहेर दे त्याला हाकलून, आय पेड्याला 20 रुपये दे गा बसाव, अरंबुड द्या 20 रुपयात पेडे येतात, होय मग काळ तोंड करायला बुक तरी येईन, डिंपल ही दोघं चालल्यात ना जमानाव घेऊन ह्याला बी नाहीतरी काय त्याचा उपयोग नाही, चालो चालते हे बाई थांब थांब
डॉक्टर असं करू नका, या वाड्याला तुमची लई गरज आहे व तुम्हीच आहे जी आमची गरिबी दूर करू शकाल, तुम्हीच आहे जी आम्हाला सुखाचा दिस दाखवू शकाल। डॉक्टर आम्हाला असं वाऱ्यावर सोडून जाऊ नका, मी तुमच्या हात सोडते। माझे नाप हमें जाना पड़ेगा, मन माफ कर दे। चल डॉक्टर काय पिशवी बोचक कुठे झालंय तुम्ही? तुम्हाला कुठे भी जाऊ देणार नाही मी, आधी सांगतोय। असं समजण्या पोरक करून जाऊ नका। डॉक्टर तुम्ही नाही जाणार ना? हा मी तुम्हाला कुठे भी जाऊ देणार नाही, म्हणजे नाहीच द्या। छोडा इनको, अब ये सीधा हमारे गांव ही जाएंगे, अब कोई नहीं रोकेगा इनको। पहले ही बता देती हूं मैं। वहिनी हाथ जोड़ून विनंती करते मैं तुम्हारा, आमच डॉक्टर देव मानूस है, त्यासने मी कुठे भी जाऊ देणार नाही। मी भी बघतोच तुम्ही कसं घेऊन जाता ह्याच नाही। तुम्हाला जायचंय ना? जायचं ना ह्यांना घेऊन? आधी माझा जीव घ्या आणि मग माझ्या माड्याहून जा तुम्ही। हा माझा भी जीव घ्या आणि मग जावा। होय माझा भी जीव घ्या मग जावा या गावात। नटवर कुछ भी हो जाए अब हम अठन नहीं रुकेंगे, आज हम ये गांव छोड़कर ही दम लेंगे। नटवर तू किसी की नहीं सुनेगा, चल हमारे साथ चल। अरे उठा डॉक्टर गेले। हा 20 रुपये दे मी आडवतो त्यासनी। डॉक्टर मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, तुम्ही गावात राहणार आहे का नाही मला सांगा। जर तुम्ही गावात न गेला का नाही बाहेर, तर माझ्या सकाळ अख्ख्या गावावर राखील होतीन आणि पिटून देईन बजरंगा शपथ। धमकी दे रहे हो मारे को? हम तारी धमकी से नहीं डरने वाले। नटवर आज तुम्हारे साथ ही चलेगा, चल। बजा डॉक्टर, आता माझा आणि गावाचा जीव वाचवायची जिम्मेदारी फक्त तुमच्यावर आहे। नटवर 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 किधर हो? नटवर नटवर कट है ये लोग, नटवर को ले तो नहीं गए? नटवर
बातें क्या कर रहे हो? हमें निकलना है। ये अठे कुछ तो है, खजाना। मारे को कोई भी खजाना वजाना नहीं चाहिए। चलो जल्दी निकलते हैं अठे से। हाँ हम निकलेंगे, खजाना तो लेने दो। एक काम करो, मशाल ले हाथ में, अंदर में कुछ दिखाने दे रहा है। मशाल? नटवर, थारे को तो डर लगता है ना आग से? थारा डर कैसे खत्म हो गया? बावड़ी हो गई के। इस आग से कौन डरता है? असली आग तो मारे अंदर लगी है। क्या हुआ? डर काय को रही है? तुम्हारा नटवर नहीं लग रहा है। बावड़ी हो गई कि? अरे मैं ही हूँ थारा नटवर। ये हमारी दाढ़ी देख, मारा राजस्थानी कपड़ा देख, मारी भाषा देख, लग रहा हूँ ना थारा नटवर। मैं ही हूँ अजित कुमार। डॉक्टर अजित कुमार देव, इस गांव का देव मनुष्य। के बोल रहा है तू नटवर? सच बोल रहा। आज तक मैंने कितने जनों को मारा है मारे कोई नहीं पता। और मजे की बात यह है, उनमें सबसे ज्यादा छोरी आई थी, बिल्कुल थारी तरह। थारे को एक बात याद है, जब हम लोग राजस्थान से यहां निकले थे तो फिरंगी की लाश ले जा रहे थे, याद आया? उस छोरी को मैंने ही मारा था। तू मजाक कर रहा है ना? थारे को पता है ना, तुम्हारे को ऐसा मजाक बिल्कुल पसंद नहीं है। अपने गांव चल के थारा इलाज करा लेंगे। ना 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 ना, मजाक तो आज तक कर रहा था मैं, लेकिन आज मैं सच बोल रहा हूं। ऐसे मत बोल नटवर, मैं तारे से बहुत प्यार करती हूँ नटवर। तारे सिवा मारा इस दुनिया में कोई नहीं है। थारे को थारे बच्चे की कसम। के? मारा बच्चा? हाँ, मारे पेट में थारा बच्चा है। तू बाप बनने वाला है नटवर। काय तुम्हारा भाई कंस मला कळतच नाही, कशाला पाहिजे असत तुम्हाला मुला? के बोल रहे हो नटवर? मी या गाव मध्ये काही पैसे लपवले होते, पण ते आता सापडत नाहीत। त्यात तुला सगळं कळलं। तू माझा सगळा प्लॅन बिघडवलायस। चल तुला चेक करतो। तुझे चेक करता नाही नटवर। चेक सरळी मैं हूं ना, तू यहां लेट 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 बैठ बैठ यहां तो। भैया खरच डॉक्टर गाव सोडून गेलं तर? नाही, ती भैया आमच्या डॉक्टरांना घेऊन जाऊ शकते। नाही, बाहेर लोक आहेत की पाळत ठेवायला, असं कस जातील? कुठं बी जाणार नाही डॉक्टर, नाही जाणार।
नटवर, चाहे किसी की जान जाए या ना जाए, मारे को फर्क नहीं पड़ता। पर आज अगर तू हमारे साथ राजस्थान नहीं आए ना, तो मैं थारी जान ले लूंगी। अब ऐसा कैसे सांगता है तुम्हें? घून भी जाऊ शक्ति, मैं एकदा खातरीच करते कशी गेल तिथन डॉक्टर। बया दार उघड, डॉक्टर डॉक्टर कुठं गेलं? ते बया भी दिसत नाही। डॉक्टर खोलीत नाही, डॉक्टर गेलो, डॉक्टर खोलीत नाही, डॉक्टर कुठं? हे काय, ह्यांचे बोचके तर हिथच आहेत। हे जर पळून गेला असत्यान तर हे इथं कशाला राहील? काहीतरी गडबड नक्कीच आहे। डॉक्टरांनी जे रूपाचं केलं तेच ह्या बयाचं केलं तर मला काहीतरी गडबड वाटतेय। आता मला कळत ते खरंच डॉक्टर आहेत का नाही। सरपंच इकडे या, इकडे या, कुठे थांबलाय? तिकडे इकडे या। चला आता टोनी, तू घाबरू नकोस। मी आहे ना तुझ्या संगत, माझा हात पकड। कशाला राहू दे की तिकडं म्हणतात, घाबरू नको। तुम्हीच किती घाबरलाय ते सांगा की। अहो मी ऐका नाही, लई पिक्चर बघितल्यात। त्या पिक्चर मध्ये माणसं हरवलेले असताना पण त्यांना कसं शोधून काढतात का नाही हे बी मला माहिती। चला आपण डॉक्टरांनी लगेच शोधून काढायचे। चला चला या, या माझं मागं मागं। शपथ, रक्त म्हणजे डॉक्टरांनी त्या बह्याचा पण खून केलेला दिसतोय। ते जर तिला मारू शकतात तर ते मला पण मारू शकतात। काय बी करून त्या बह्याची बॉडी हुडकली पाहिजे। आणि इथं तुझ्या काळजीने माझं पाणी पाणी होत जीवाचं, त्याचं काय? तुला काही कळतंय का नाही ग? एवढ्या रात्रीच एकटीने कशाला फिरायचं? काही झालं म्हणजे केवढ्याला पडल ती? ए मला काय होणार नाही? डिंपल को सिंपल नाही समजणे का? डॉक्टरांचं काय चाललंय ना ते हुडकायला आले होते म्या। काय हुडकायला? मम्मी तुला सांगते ना नंतर, मला काहीतरी घावलंय। कुठं बी जायचं नाही, चल घरी चल। अग मम्मी, इथलं कापड कुठं गेलं? सगळं तुझ्यामुळं झालं, चांगलं हुडकत होते ना म्या। काय हुडकून काढत होती? अग जाऊ दे, तुला काय सांगून फायदा नाही। वय ना, मग घरी चला आता सरळ। अग काय बी झालं तरी डॉक्टरांनी त्यांच्या बायकोच काय केलंय ही मला हुडकून काढायलाच पाहिजे। अग कुठं हरवलीस? चल घरी चल। हे मम्मी, डॉक्टरने हुडकल्या बगैर म्या कुठंच येणार नाही, म्या चालली। काय म्हणते? चल मम्मी सोड। अगं डिंपल,